चर्चेबाबत झाली नसेल तर आम्ही आपल्याला सांगतोय, आपण अत्यंत हॉटलाईनवर मुख्यमंत्री महोदयांशी बोला. कर्जमाफी करणार का एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तरच चर्चेला पुढे अर्थ आहे. बाकी 22 चर्चेबाबत आपण मीटिंग घेऊ. याचा SRO नो सांगा, संपला विषय. आज माननीय प्रधानमंत्री महोदय मुंबईमध्ये आहे, म्हणून आपल्याला विनंती करायला आलो की आपण थेट माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सर्व विषयांवर चर्चा करावी अशी आपलं विनंती. असताना फोनवर बोलताना येत का? आपण राज्यमंत्री आहे, सहकार मंत्री आहे, आणि मग तेवढंच माझं काय मत आहे, तुम्ही सीएम साहेबांशी बोला ना फक्त, का असे आम्ही भेटायला आलो आहे. माझं काय म्हणतो, थोडं थांब रे, हे साधी गोष्ट आहे, एकदम आजचं काय मत आहे का आम्ही इतके दिवसाचं आंदोलन करतो, 8 महिन्यापासून आंदोलन करतोय, रायगडला केलं, 8 दिवस आपण अन्न द्यायला आंदोलन केलं, महिन्यापासून होत आहे. आता सुचारलं का आम्ही तर बिलकुल. माझं काय मत आहे की तुम्ही सीएम साहेबांशी फोनवरून बोलले पाहिजे का अशाच आम्ही भेटीने आलो. आता तुम्ही सीएम साहेब विचारून आले का परस्पर आले आम्हाला माहित नाही, पण सीएम साहेबांनी जर विचारून आले असत आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आले असत, एवढा राईट तर तुमचा आहे का सीएम साहेब तुमचा फोन उचलणार नाही का? सीएम साहेब असताना फोनच उचलणार नाही असं काही आहे का? अशी तुम्ही सांगा. तुम्ही फोन करायची पण दोस्ती घेत नसत तर मग कसं काय अर्थ? ते फोन तर लावा ना तुम्ही. बच्चू भाऊ, तुमच्या भावना समजू शकतो आणि आम्ही सरकारने सांगण्यावरून या ठिकाणी आलो. सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्यावरच या ठिकाणी आलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की आपण चर्चेसाठी यावं आणि निश्चित त्याच्यावर तोडगा घेतो, म्हणून ती विनंती करण्याकरता सरकारच्या वतीने या ठिकाणी आलो. आज चर्चा करायला काही हरकत नाही, आम्ही चर्चेला तयार होतो बाकी मुद्द्याबाबत. आम्ही नाही म्हटलं का, फक्त एकच मुद्द्याबाबत फक्त फोनवर विचारत तरी आमच्या आंदोलकाची अशी मागणी आहे. तुम्ही मला काही इतकं काही तुम्हाला काही फडणवीस साहेब रागवणार का? कोण फोन करता असं मला विचारतं, एवढे भीता कसं हेच समजत नाही मला. नाही भेटत तिकीट पुढच्या वर्ष काय फरक पडते आमच्या पक्षामध्ये. फोन करावे सीएमला घाबरत असेल तर मग तुमचा येण्याचा आशीचे हात लगायचो. फोन लावायला काय हरकत आहे? हे फोन तर लावा ना तुम्ही. बच्चू भाऊ, तुम्हाला माहित आहे मी चळवळीचा कार्यकर्ता, तिकीटचा काय विषय नाही, आम्ही अपक्ष निवडून आलो आहे. तुमच्यासारखं निवडून आले निवडून आला त्यांना मी निवडून आलो. आपण पब्लिकचे नव्हते आहोत. प्रश्न तो नाहीये. प्रश्न असा आहे की जे निरोप आहे ते आम्ही तुम्हाला दिलं, तुमचा निरोपी आम्ही कन्वे करतो. आणि एक मिनिट ऐकून घ्या. आता असं आहे की प्रयत्न करतो आम्ही, तो प्रश्न नाही आहे, परंतु आता आम्हाला जे निरोप आला होता की मला वाटतं बावनकुळे साहेबांची तुमची काही चर्चा झाली होती. आता तुम्ही आम्हाला निरोप घेऊन आले,